वडापाव दे मरे. हा बाबा बेगी ना. हा देते बाबा. बाबा मिरची घालू काय रे? घालतो. अरे मिरच्या घे मी. आणि मसाला देऊ. मसाला बांधा द्या माझी. हा बाबा देते. हा अरे दी पटकन. हा बाबा हे बघ किती आले? 60 रुपये रे बाबा. जर जर. तळे तळे बरोबर. तो चार काय तो बरोबर असा तो तळे खडे काळो ब. अरे होय गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी. हॅलो काय रे? अरे काय सांगतो? अरे बाबल्या काय ते रक्ताचे नुसते उलटे जातो, आतडे असे बाहेर येतात तोंडाकडे, परत उतरू जातात. राहू दे ते खाऊ नका. अरे त्या तालुक्यातला रे पीठ बेसनाचा वडापाव बिडापाव अजिबात खाऊ नको. तू आधीच सांगतो तर बरा नव्हता. थांब थांब महिनोभर खाऊ नको. हा हात सुद्धा लावू नको त्यांना अजिबात, समजला मग? हा चल दौड तू. अरे काय आला? चल काय आला? अरे आता फोनवर बोलवतो तर ऐका ना. ते वडापाव बी महिनोभर खाऊ नको अजिबात, समजला मग? आधी सांगतो. हे हल्ले ते काय करू? शी सांगतो का तू आता निघता तर मी सांगा होतो ते का. आता तालुक्यातला पीठ हा ब सगळा बेसनाचा खाता नाही तो एकटो बाबलो होतो. सगळा रक्ताचे उलटे नुसते आतडे बाहेर येतात, परत भुतूर जातात, बाहेर येतात. खाऊ नको हा त्या. माझ्या गवण्याने खाल्ल्याने मेले तर माझा घर राहला. करतलंय काय तर आता काय करू आता? हे या काम कर तू पुढे तो बसून राजा बसलो कळना मा. हा त्याका पहिली योग वडापाव दी खाऊन त्याका योकच काढून दी. हा आणि समज त्याच्या पोटात घुडघुडांग ना काय जांग ना तर त्या समज वडापाव बरे आहात पीठ बरा हा, समजला मा. जाऊन बघ नाले आणि त्याच्या पोटात घुडघुडला तर वडापाव तू सांग चलत राहा कळना मा. तसंच करते. चल जातो मी. बिगिन जा ते. अरे आजा धर वडा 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 हा. वडा हल्लं होय रे. पुढे उजू हल्ला बाबा तुझा. धर धर. हे आणि वडा हल्लं काय जिथे आल्या खांग काय तसं खरंच मग. हा भारी बरं. मिरच्या होई मिरच्या हल्ला हे का ते घातल्या आज काय काय नक्की चालला काय तुझा आज वडा बिडा मिरच्या घाल पडल्या पडा. पडली की देवा देवा आणि रे खूप भारी. पाहिजे का? आणि व्हायला घ्या. हा काय म्हणतोय मी? भूक लागले रे निघले रे ना. हा काम बरा करतो वडा बाकी बरा मस्त आहे तीनच न घात रे. तडा हा तुझं गेली का भाजला काय म्हणतोय मी? मस्त वडापाव एक नंबर ऐक मग ये मरे. मस्त काढ बरं असं काय करतो? बरोबर मा काय ना पोटात काय गडबडल्यासारख्या जाता पोटात काय असं काय करते रे? पोटात बरा नसायचं. धर धर हे खा. तसं काय ना हे खा खा. जातो मी. हा जातात या हो जातो मी. काय घ्या वडापावात काय गडबड ना मरे. हा वडापावात काहीतरी गडबड बरा केले मला करण चांगलं येता. तू बघ कसं करता बघ. काय सांगत आता वडापावची त्याका काय जाता. लहानपणी मरे त्याका ताण लागलेली तेव्हा चुकान त्यांनी विष पियाले विष तर त्याका तेव्हा काय जाऊ ना
तर ते वडापाव खाऊन काय जातले मेले बैल मरे तो बैलला काय जाता चरत राहता दिवसभर वायद आपला घुडघुडताला 10 मिनिटा मग हे बघ बैल कसं फिरणं नाका काय तो बघ काय ती आणि त्याका घेऊन बसलोय चल जा त्या घराकडे तुझे गवणी बघ जा माझा घर रावताला होता माहिती आहे मेल्या आता त्यांका काय खावणे त्यांका घावणे बिवणे काहीतरी पातळ बितळ असलाच करून देतो महिनाभर चल जातो चल कंटाळ होतं पोटात हे बघ काय जात आहे बघ ते मार्गशीर्ष आणि वाटच लागली गुरुवारचे गुरुवार उपवास मरे रात्रीचा जेवण काय खाऊ काय मिळणार ना कायच मिळणार ना आमची तीच तर आली धरतो उपवास आणि आमका त्याचे त्रास कडचे लागतं कंटाळ शिरा काय करतलं ना का खिशात काय नाही पैसे ना माझे 10 वडापाव रुपये खातले काय कायच नाही माझ्याकडे माझ्याकडे काय ना दिसय बात चालले सध्या कंटाळ अरे हो रे तो विकास कोण विकास रे हा विकास रे तो त्यांच्या घराकडे काम चालू आहे त्यांचा हा तो ना डेली मरे सांजची ह्याच टाइम होय होय बरोबर उसळी येतं माझं. वडापावची पिशवी घेऊन जाता गवण्यांका बरोबर बरोबर डेली जाता ना तो हो एक आयडिया हा वडापाव होय आलाय आयडिया आयडिया कळला खारकी अरे अरे असं ना जमला बरे काय चांगलं तो बघ काय हल्ला अरे प्लॅन बघ मरे भूक तर लागले रे मग मरे तर जमले काढ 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 मरे आहोत तो खूपच झालं ते गवणी असत ना त्याचे काम करायचं काढ बघ घेतो का 2 खाल्ले जाईन ना काय रे 4 खा रोलिंग ऍक्शन पाटकडे घे हा आता काढ चल काढ पाटकडे चल ये रोलिंग ऍक्शन ऍक्शन बाबा कडले नु वडा बाबा एक नंबर वडा ऍक्शन हिमेल्या करून चांगलं रोलिंग सायलेंट ऍक्शन